सुरू करायचं का? करूया. लोक आपल्यासाठीच थांबले. फक्त लोकांना हे सांगा की हा सामना नाही. मी मी पण ही फ्रेंडली मॅच म्हणायची का? मी आपल्या दोघांच्या वतीने यांना खात्री देतो सगळ्यांना की या मंचावर कुठल्याही प्रकारचं मॅच फिक्सिंग झालेलं नाही. ॲब्सोल्युटली. किंवा म्हणजे जे अतुलजी म्हणाले हो. ते एकदा स्पष्ट करा. आपल्या दोघांची तारीख घेतल्यापासून आतापर्यंत आपण फोनवर देखील बोललेलो साधं नाही. बोलणं नाही, एकमेकाला निरोप नाही, म्हणजे ते काय बॉल टेम्परिंग म्हणतोय तेही झालेलं नाही. लोकमत मध्ये एकमतच होतं. दुसरं असं आहे की सध्या महाराष्ट्रासह देशभरामध्ये पेपर लीक फार होत आहेत, पेपर फुटत आहेत, पण इकडला पेपर फुटलेला नाही. देवेंद्रजी, आपलं स्वागत. आपण एकदम रिलॅक्स राहा, कारण देवेंद्र फडणवीस काय आहेत आणि संजय राऊत काय आहे हे तसं महाराष्ट्राला माहिती आहे आणि आम्ही दोघे सुद्धा एकमेकांना ओळखून आहोत. त्याच्यामुळे इथे बसून नुसतं बाजूला व्हॉट्सॲप चॅटिंग करण्यापेक्षा मला वाटतं आपण थेट मुद्द्याला हात घालूया, कारण इकडे बरेचसे जे कॅमेरे लागलेले आहेत खरं म्हणजे त्यांना तुमच्याकडून ब्रेकिंग न्यूज हवी आहे. माझ्याकडून हवी की नाही मला माहीत नाही, पण तुमच्याकडून ब्रेकिंग न्यूज हवी. मला सांगा की संजय राऊत जेव्हा आपली मुलाखत घेणार असा प्रस्ताव आपल्याकडे आला तेव्हा आपली पहिली रिॲक्शन काय होती? नाही, अतुलनी सांगितलंय खरं आहे. मी त्याला सांगितलं की विचार करून सांगतो. आणि याचं कारण संजय राऊत घेत आहेत हे तर होतंच, पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं की ही जास्त जी एक मुलाखत पवारसाहेब आणि राज ठाकरेंची झाली त्याच्या पार्श्वभूमीवर हे होते आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आपण केली पाहिजे का, एवढाच एक विचार माझ्या मनामध्ये आला. पण मी म्हटलं करूया, मजा येईल. थँक्यू. खरं म्हणजे तुम्ही सामना वाचत नाही असं तुम्ही नेहमी सांगता. तुम्ही सगळं खरं नका मानू. मी जे बोलतो ते हा? मी जे बोलतो ते सगळं तुम्ही खरं नका मानू. सामना वाचत नाही असं नेहमी आपल्या मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असतं जेव्हा त्यांना विचारल्यावर. त्याच्यामुळे त्यांना चोरून सामना वाचता का हे मी विचारणार नाही. पण मी एकदा अमृता वहिनींना विचारलं होतं तुम्ही सामना वाचता का? त्या म्हटलं मी आवडीने वाचते सामना. मग तुम्हाला कळतं कसं की सामना तुमच्यावर टीका करतो म्हणून? नाही, तुम्हाला मजा सांगतो. सामनाची गंमत अशी आहे की मुंबईत कोण वाचतं वगैरे ते तर असेल, वाचतात लोक, तो सोडून द्या. पण दिल्लीत पत्रकार वाचतात आणि अनेक पत्रकारांना हा अत्यंत सोपा, कुठलंही रिसर्च करायचं नाही, दिवसभराची न्यूजची आपली भूक त्यात शमवता येते. त्यामुळे ते सकाळी सामना वाचतात आणि मग त्यात शोधून काढतात की काय आहे आणि त्याच्यावर दिवसभर चालवतात आणि मग त्यांचे फोन येऊन मला विचारतात याच्यावर तुमची रिॲक्शन काय आहे, त्याच्यावर तुमची रिॲक्शन काय आहे. मी त्यांना सांगतो की बाबा मी वाचत नाही, मी वाचलेलं नाही, मला माहिती नाही. त्यामुळे ज्याची घ्यायची तुम्ही रिॲक्शन घ्या. त्यामुळे मला असं वाटतं की मुंबईपेक्षा देखील सामना दिल्लीच्या पत्रकारात जास्त पॉप्युलर आहे. म्हणजेच एक भाषिक वृत्तपत्र, राष्ट्रीय स्तरावरचं वृत्तपत्र आहे, त्याची दखल घ्यावी लागते. एकदम घ्यावी लागते, कारण तुम्ही रोज ब्रेकिंग न्यूज देता ना. माझा प्रश्न असा आहे आपल्याला, आपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी फार जवळचा संबंध आहे, हा भावनिक संबंध आहे आणि संघ हा एक परिवार आहे. पण संघामध्ये एक पोलादी शिस्त आहे, एक डिसिप्लिन आहे. म्हणजे या कानाचं त्या कानाला कळत नाही. संघामध्ये उद्या काय घडेल हे तुम्ही सांगू शकता का? नाही सांगू शकत, कारण संघाचे निर्णय संघ घेतो, त्यांची निर्णयाची प्रक्रिया आहे आणि हे कदाचित एकमेव असं संघटन असेल की त्यांचे लोक एकत्रित बसून वर्षभराचे निर्णय घेऊन टाकतात आणि वर्षभराचे घेतलेले निर्णय जे आहेत त्या निर्णयावर ते काम करतात. मात्र मी कधीच सांगू शकणार नाही की त्यांचे निर्णय काय होतात, कसे होतात, त्याच्यामध्ये माझं कुठलाही
हस्तक्षेप नसतो किंवा मला कुठली माहिती नसते. मग शिवसेनेमध्ये एखादी गोष्ट भविष्यात घडणार आहे हे तुम्ही अंदाज कसं काय बांधू शकता? नाही, शिवसेनेत काय होणार आहे हे सांगणं फार सोपं असतं, कारण तो पॉलिटिकल पक्ष आहे. पॉलिटिकल पक्ष काय करेल हे ऑब्व्हियस असतं, त्यात काही फार फरक पडत नाही. फार तर बोलायच्या गोष्टी वेगळ्या असतात, सांगायच्या गोष्टी वेगळ्या असतात, आम्हालाही करावं लागतं. आपण सगळेच राजकीय पक्षामध्ये काम करतो. त्यामुळे राजकीय पक्षाला निर्णय घेताना राजकीय अपरिहार्यता असते, राजकीय सोय असते, राजकीय परिस्थिती असते. संघाला राजकीय सोय पाहिजे नाही, राजकीय परिस्थिती पाहिजे नाही, आणि संघाला कुठली अपरिहार्यताही नाही आहे. त्यामुळे त्यांचा निर्णय नाही सांगू शकत. तुमचा निर्णय कधी चुकेल कधी बरोबर येईल आमचा. महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चेचा विषय असा आहे की शिवसेना भाजपाची युती होणार की नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी 2016 साली एक निर्णय जाहीर केला की युती होणार नाही. वारंवार त्या संदर्भात ते बोलत राहिले. आम्ही सगळे बोलत असताना सुद्धा आपले अनेक मंत्री सरकारमधले आणि आपण स्वतः ठामपणे सांगताय की युती होणारच. म्हणून मी विचारलं की जर संघातले निर्णय आपल्याला कळत नाही तर शिवसेनेतले निर्णय आपण कसे समजू शकता? युती होणारच आपण हे कोणत्या आत्मविश्वासानं सांगताय? नाही, मला जी परिस्थिती समोर दिसते त्याच्या आधारावर मी सांगतो. याचं कारण आहे, शिवसेना हा पक्ष, त्याचे प्रमुख आज उद्धवजी असतील तरी तो बाळासाहेबांच्या विचाराने चालतो. आणि ज्या ज्या वेळी या देशामधले तथाकथित सेक्युलर हे एकत्रित होतील, त्यावेळी या देशातले जे खरे सर्व धर्म समभाव मानणारे पण हिंदुत्ववादी आहेत यांना एकत्रित यावंच लागेल. आणि मला हे माहिती आहे की ही परिस्थिती आल्यानंतर बाळासाहेबांच्या विचारांनी चालणाऱ्या पक्षाजवळ दुसरा पर्याय उरणार नाही. 2014 साली हा पक्ष बाळासाहेबांचाच होता आणि 2014 साली हा बाळासाहेबांच्या विचाराचा पक्ष असताना सुद्धा आपण युती तोडलेली आहे, हे आपण विसरताय. नाही संजयजी, आपण त्यावेळेस चर्चेत नव्हतात म्हणून पुन्हा एकदा आपल्याला सांगतो. नाही, शेवटच्या चर्चेमध्ये नव्हतं, आपल्याला आठवत मी असेल. सांगतो, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि ते स्पष्ट देखील आहे की आपली चर्चा चालली होती आणि त्या चर्चेमध्ये शिवसेनेचं म्हणणं होतं की आम्हाला 151 जागा हव्या. आम्ही असं म्हणत होतो की सेनेने 147 जागा लढाव्यात, आम्ही 127 जागा लढाव्यात आणि आपल्या मित्रांना 19 जागा द्याव्या. पण शिवसेनेने भूमिका घेतली होती की आम्ही 151 प्लसचा आकडा घोषित केला आहे, त्यामुळे त्यापेक्षा खाली आम्ही येऊ शकत नाही. आणि शेवटी याच मुद्द्यावर आपली तुटली. खरं म्हणजे राऊत साहेब, ती जर तुटली नसती ना तर या 147 पैकी तुमचे 120 आले असते, आमचे 127 पैकी 105 आले असते. कदाचित उद्धवजी मुख्यमंत्री राहिले असते. उद्धवजींनी जर मान्य केलं नसतं तर तुम्ही देखील मुख्यमंत्री राहिला असतात. पण मला असं कायम प्रश्न असा आहे की मग आणि त्यावेळेस एक दुसरं सांगतो, त्यावेळी हे जे तथाकथित सेक्युलरवादी आहेत हे वेगळेच झाले होते, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम नव्हता. नाही, पण आता तेव्हा जो आकड्यांचा घोळ झाला आणि आकड्यांमुळे युती तुटली, आता आकडे कसे बदलणार? नाही, आपण कोणी आकड्यात अडकणारे लोकच नाही आहोत ना. त्याच्यामुळे आपल्याला आता कोणता आकडा लागणार? नाही, आता जो आकडा आहे तुमच्या मनातला आकडा मला माहिती आहे. महाराष्ट्रातला मटका बंद झालाय आपल्याला माहिती आहे का? मीच बंद केलाय ना, मीच गृहमंत्री आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो असं आपल्याला कधी वाटलं होतं का? मला कधीच वाटलं नाही. अगदी प्रामाणिकपणे सांगतो की हे थोडंसं असं वाटलं होतं की कधीतरी एखादा राज्यमंत्री किंवा मंत्रिपदावर जाता येईल, पण मुख्यमंत्री पदावर जाता येईल असं कधीच वाटलं नाही. किंबहुना माझा जर प्रवास आपण बघितला तर जेव्हा नगरसेवक झालो तेव्हा वाटलं नाही महापौर होईल, महापौर झालो तेव्हा वाटलं नाही आमदार होईल, आमदार झालो तेव्हाच वाटलं नाही की कधी मंत्री होईल, आणि थेट मुख्यमंत्री पदावर मला जायची संधी मिळाली. खरं म्हणजे माझ्याकरता देखील हा विचार कधीच केलेला नव्हता. 2014 साली कधी आपण ज्योतिषाला पत्रिका दाखवली होती का? मी तुम्हाला एक सांगतो, ज्योतिषाला पत्रिका कधीच दाखवू नका. प्रत्येक ज्योतिषी तुम्हाला वेगळं काहीतरी सांगतो आणि त्यातनं तुमची दिशा ही कुठेतरी भटकते. त्यामुळे आपण आपले ज्योतिष असं समजायचं, जे मनात आहे ते करायचं. आपण आता मुख्यमंत्री आहात, 3 वर्ष होऊन गेले जवळजवळ.
राज्य कसं चाललं असं आपल्याला वाटतं? उत्तम चाललं. आणि शेवटी राज्य चालत असताना त्याची तुलना करायची असते. कारण सर्वोत्तम हे कधी येतच नसतं. प्रत्येक वेळी बेंचमार्क बदलत असतात. पण आपण कुठे होतो आणि आपण कुठे आलो याचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळी त्या तुलनेतनं आज आपण जर बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये विविध प्रकारची कामं झालेली आहेत. अगदी आपण साधा मुंबईचा विचार करू राहूच आहे तर मुंबईमध्ये ज्या गोष्टी 15 वर्ष केवळ आपण पेपरमध्ये पाहत होतो, ट्रान्स हार्बर लिंक, कोस्टल रोड, बांद्रा वर्सोवा सी लिंक, मेट्रो, अंडरग्राऊंड मेट्रो, ॲटग्रेड मेट्रो, या सगळ्या गोष्टी किंवा नवी मुंबईचं एअरपोर्ट, 20-20 वर्ष ज्या गोष्टी केवळ पेपरमध्ये येत होत्या त्या सगळ्या गोष्टी आज होताना दिसत आहेत. किंवा अगदी ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर आपण बघा, पाणी अडवा पाणी जिरवा 1960 साली आपण सांगितलं, पण पाणी अडवा पाणी जिरवायच्या ऐवजी एकमेकाला अडवा आणि एकमेकाची जिरवा याच्यामध्येच आपला सगळा वेळ निघून गेला. पण गेल्या 3 वर्षामध्ये ज्या प्रकारे जलयुक्त शिवारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दुष्काळमुक्तीचं काम सुरू झालं आहे. आज या ठिकाणी BGSचे लोक सगळे बसलेले आहेत आणि ज्या प्रकारे बुलढाण्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे किंवा वेगवेगळ्या संस्थांनी ज्या प्रकारे काम या ठिकाणी केलेलं आहे, आज बघा एक लोकचळवळ पाण्याची आपण उभी करू शकतो. मोठं काम करताय, पाण्याचं काम मोठंच आहे. इतर सुद्धा कामं होताना आपण पाहतो. महाराष्ट्रात जेव्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार आधी होतं, म्हणजे मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथराव मुंडे हे उपमुख्यमंत्री होते, तेव्हा सरकारचा रिमोट कंट्रोल जो होता तो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे होता. आज फडणवीस सरकारचा रिमोट कंट्रोल नक्की कोणाकडे आहे? बाळासाहेब असते तर त्यांच्याजवळ रिमोट कंट्रोल द्यायला आवडलं असतं, पण आज या सरकारचा रिमोट कंट्रोल कोणाहीकडे नाही. हे दिल्लीत आहे का? नाही, दिल्लीत बिलकुल नाही. असं आहे की शिवसेनेची एक आपली पद्धत आहे आणि भाजपची आपली एक पद्धत आहे. भाजपमध्ये रिमोट कंट्रोल नसतो. भाजपमध्ये जो काही कंट्रोल आहे तो थेट आहे, नो रिमोट. नरेंद्र मोदी आहेत प्रधानमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आहेत, यांचं सुद्धा महाराष्ट्रावर लक्ष आहे आणि ते रिमोट कंट्रोल अनेकदा चालवतात, 2 रिमोट कंट्रोल चालवतात. अशा प्रकारची टीका किंवा अशा प्रकारचं आपण वाचत असतो. त्यात कितपत तथ्य आहे? नाही, त्यात बिलकुल तथ्य नाही. म्हणजे मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो की आता जवळजवळ 3.5 वर्ष पूर्ण होतील. या 3.5 वर्षामध्ये माननीय मोदीजींनी किंवा राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांनी कधीही एखादी गोष्ट करा किंवा एखादी गोष्ट करू नका असा फोन देखील आम्हाला केलेला नाही, कधीच नाही, नेव्हर. त्यामुळे ते पूर्ण स्वातंत्र्य आहे. हे खरं आहे की आमच्या ज्यावेळेस बैठका होतात विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या, त्यावेळी हा आग्रह असतो की हे जे कॉमन अजेंडा आहे, स्वच्छ भारत अभियान असेल, स्किल इंडिया असेल, या अजेंड्यावर प्रत्येकाने काम केलं पाहिजे, तेवढा मात्र आग्रह असतो. त्याच्या पलीकडे राज्यामध्ये काय केलं पाहिजे. आणि एक गोष्ट निश्चित आम्हाला म्हणजे सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या याच्यामध्ये सांगितली जाते आणि विशेषतः मोदीजींचा आग्रह असतो की प्रत्येक राज्यानं काम करत असताना फार पॉप्युलिस्ट काम करू नका. लोकांना आवडेल असं काम करा, पण उगीच घोषणा करायच्या असं करू नका. आणि त्याचा दुसऱ्या राज्यावर देखील परिणाम होतो. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय प्रॅक्टिकल काम करण्याच्या सूचना आम्हाला मिळतात, पण कुठलं काम अडवा किंवा करा अशा सूचना नाही मिळत. महाराष्ट्रासारख्या राज्याचं आपण नेतृत्व करताय. आपण मगाशी म्हणालात की आपल्याला ही संधी मिळाली, आपल्याला त्याची कल्पनाही नव्हती. म्हणजे गोपीनाथराव मुंडे होते याआधी, त्यांना या राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं होतं. अनेक काँग्रेस पक्षामध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, अनेक दिग्गज नेते असतात, पण त्यांना कधीही मुख्यमंत्रीपदी बसण्याची संधी मिळत नाही आणि तुम्हाला ती संधी अत्यंत तरुण वयात मिळाली. या संधीचं सोनं करावं आणि हा जो महाराष्ट्र आहे हा आज आहे त्यापेक्षा पुढे न्यावा असं आपलं स्वप्न आहे, असं मी नेहमी पाहत असतो. पण तुमच्या काळामध्ये शेतकरी संपावर गेला आणि आम्ही जेव्हा पाहतो की बाबासाहेब भोसलेंच्या काळामध्ये पोलीस संपावर गेले होते आणि आपल्या काळात शेतकरी संपावर गेला. आजही या राज्यातल्या शेतकऱ्यांची अवस्था आपण जे दाखवतो चित्र तसं नाही आहे. आजच महाराष्ट्रातल्या अनेक रस्त्यांवरती शेतकऱ्यांनी त्यांचा माल रस्त्यावर टाकला, त्यांना मिनिमम सपोर्ट प्राईस जी आपण देऊ म्हटली ती देऊ शकलो नाही. हे कशा करता आणि का होतं जे आपण चित्र निर्माण करू ते वेगळं आहे,
आणि प्रत्यक्षात शेतकरी आजही त्यांच्या जीवनाशी संघर्ष करतो आहे. बघा, हे जे परिवर्तन आहे हे एका दिवसात घडू शकत नाही. जवळजवळ गेल्या अनेक वर्षामध्ये आपल्याला जी कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये सिंचन क्षमता जी निर्माण झाली ती महाराष्ट्रातली सिंचन क्षमता केवळ 18%. 82% कोरडवाहू जमीन निसर्गावर अवलंबलेली. आणि आम्ही तर अशा परिस्थितीमध्ये राज्यावर आलो, पहिल्या वर्षी 20,000 गावांमध्ये दुष्काळ, दुसऱ्या वर्षी 25,000 गावांमध्ये दुष्काळ, यावर्षी 18,000 गावांमध्ये दुष्काळ, असं एक दुष्काळाची मोठी मालिका. पण त्या मालिकेने आम्ही व्यथित झालो नाही. आणि मी आपल्याला एकच सांगतो, जलयुक्त शिवारची काय किमया आहे तर आपल्याला मागच्या वर्षी आपला जो कृषीचा विकास दर आहे तो 22% होता. आणि महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात जास्त उत्पादन हे मागच्या वर्षी मिळालं. कारण काय, रबीचं देखील त्यात उत्पादन ॲड झालं जलयुक्त शिवारमुळे. आता यावर्षी बघा, आपल्याला आश्चर्य वाटेल, आपला ग्रोथ रेट निगेटिव्ह गेला. पण तो निगेटिव्ह गेला असताना देखील आपल्याकडे 75% केवळ पाऊस पडला. पण 75% पाऊस पडून राज्यामध्ये शेतीचं उत्पादन किती आलं तर मागच्या सरकारच्या काळातला 10 वर्षातला जो बेस्ट रेट होता, ज्या वर्षी 125% पाऊस पडला होता, त्या वर्षी जेवढं उत्पादन आलं जे त्या काळातलं बेस्ट होतं 10 वर्षातलं, तेवढंच उत्पादन 75% पावसामध्ये यावर्षी आपल्याला मिळालं. तुमच्याकडे माहिती इन्फॉर्मेशन पक्की आहे तुम्ही? नाही पक्की. आणि मी दुसरं सांगतो आपल्याला, म्हणजे 2 गोष्टी आहेत. म्हणजे मी लोकमतचे देखील एका गोष्टीकरता आभार मानेन की लोकमत आमच्यावर टीकाही करतं. पण 4च दिवसापूर्वी लोकमतने नाशिकच्या कांदे उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा इंटरव्ह्यू छापला. आणि जवळजवळ हाफ पेजची न्यूज आहे ज्यात त्या लोकांनी सांगितलं की यावर्षी जेवढा पैसा आम्ही कांद्यामध्ये कमावला तेवढा यापूर्वी कधी आम्ही कमावला नाही. त्यामुळे जसे कांदे कधी फेकावे लागले तसेच त्या कांद्याला मोठा या ठिकाणी बाजार देखील मिळाला. आणि एकेकाचा इंटरव्ह्यू जर आपण वाचाल तर आपल्या लक्षात येईल, शेवटी आपण जर बघितलं तर महत्त्वाचा परिवर्तन काय आहे. आज आपण इम्पोर्ट एक्सपोर्टच्या पॉलिसीमध्ये योग्य वेळी योग्य निर्णय घेतो आहे. उदाहरणादाखल आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या संदर्भात आपण ज्यावेळी पाम ऑइलवर ड्युटी लावली 37% यावर्षी अगदी वेळेत लावली, आपल्याला 1 किलो देखील सोयाबीन खरेदीची वेळ आली नाही, कारण हमी भावापेक्षा भाव जास्त गेला. तीच आपण जर परिस्थिती वेगवेगळ्या पिकांची बघितली, योग्य वेळी जर आपण हे उपाय केले, जे उपाय आज केंद्र सरकार करत आहे, डायनामिकली करत आहे. आपण समजा डाळींचा विचार केला तर डाळींच्या संदर्भात आपण 2006 पासून एक्सपोर्ट बंद केलं होतं डाळींचं. आज ते एक्सपोर्ट आपण सुरू केलं. आजच सकाळी जी बातमी आली आहे की आजच विदर्भात 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. विषय कर्जाचाच आहे. 3 लाखाचं कर्ज त्यांना चुकवता आलं नाही बँकेचं. आणि यवतमाळला एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. आणि दुसरी बातमी मी आज येताना अशी पाहिली की कर्जमाफी संदर्भात जो आपण निर्णय घेतला शेतकऱ्यांच्या, सरकारकडे आतापर्यंत किती जणांना आपण कर्जमाफी दिली किंवा त्यांचा डेटाच नाही आहे. हे कशामुळे होत आहे? जर आपण कर्जमुक्तीची इतकी मोठी घोषणा केलेली आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण निर्णय घेतलेला आपण म्हणताय, पण आपल्या सरकारकडे आतापर्यंत किती शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी दिल्याची माहिती नसावी, हे गंभीर आहे असं वाटत नाही का? अलीकडच्या काळात रावसाहेब दिल्लीत जास्त राहता तुम्ही. महाराष्ट्रात काय चाललं माहिती नाही तुम्हाला? सगळ्यात नाही, आपली माहिती करता सांगतो. एकूण एक शेतकऱ्याची माहिती पेन ड्राईव्ह मध्ये पटलावर ठेवली, ती वाचायची कशी हे देखील शिकवलं. आणि त्यात एक गोष्ट अजून सांगितली की याच्यामध्ये प्रत्येक जिल्हा शहा, बँक शहा, आपण प्रत्येक शेतकऱ्याची माहिती दिली आहे. एक कॉलम त्याच्यामध्ये असा आहे की इतर. ते इतर का आहेत तर एका जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी दुसऱ्या जिल्ह्यातनं कर्ज घेतलेलं आहे, म्हणून त्याला या जिल्ह्यात पकडायचं की या जिल्ह्यात पकडायचं हा डेटाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण त्याला इतरमध्ये दाखवलं, पण त्याच्यासमोर तो कुठल्या जिल्ह्यातला आहे हे मेन्शन केलं आणि कुठल्या जिल्ह्यातनं त्याने घेतलं आहे मेन्शन केलं आहे. त्यामुळे एकूण एक कर्ज माफ केलेल्या शेतकऱ्याची माहिती ट्रान्सपरंटली आपल्याकडे आहे आणि ती माहिती कुठल्याही क्षणी कोणालाही उपलब्ध आपण करून देऊ शकतो. विरोधी पक्षाला देखील ती माहिती पेनड्राईव्हच्या माध्यमातून आपण दिली आहे. भीमा कोरेगाव प्रकरण जे गेल्या 2 महिन्यापूर्वी घडलं आणि महाराष्ट्र अख्खा पेटला, तेव्हा लोकांनी प्रश्न विचारला की सरकार कुठे आहे, मुख्यमंत्री कुठे आहेत? कारण ज्या पद्धतीनं अख्खा महाराष्ट्र पेटत होता
आणि आपण सगळे पेटताना पाहत होतो. मला असं वाटतं हा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नव्हता का? खरं म्हणजे त्यातल्या काही आतल्या गोष्टी आपण जे सूचक बोलला त्याच्यामध्ये आहे, त्या सार्वजनिकरित्या मला देखील बोलता येणार नाही की काही लोकांनी काय ट्विट केले, काही लोकांनी काय स्टेटमेंट दिले. पण भीमा कोरेगावची घटना ही चुकीचीच होती. कारण त्या ठिकाणी जे लोक मानवंदना देण्याकरता चालले होते त्या लोकांचं शांतपणे ते सगळं कार्य चालू होतं आणि त्यावेळी ही सगळी जी घटना झाली ती अतिशय चुकीची होती. पण दोन गोष्टी मी आपल्याला सांगतो. भीमा कोरेगावच्या घटनेमध्ये 10 ते 12 लाख लोक किंवा 8 लाख म्हणा 8 लाख लोक एवढ्याशा त्या जागेमध्ये आले. हे सगळं होऊ नये त्यातल्या एकाही व्यक्तीला जखमी व्हावं लागलं नाही. त्यात एकाचंही जे आलेले होते एक मृत्यू झाला, पण तो वेगळ्या समाजात होता, म्हणजे ते समाजाचं नाव घ्यायचं नाही आहे, पण कोणाचाही मृत्यू झाला नाही. त्या प्रत्येकाला रात्री 10-12 वाजेपर्यंत दर्शन करून आपण परत पाठवलं. जो बंद झाला, आपण बघा आज देशभरामध्ये बंद होत आहेत आणि देशभरातल्या बंदमध्ये कुठे 10 लोक मरत आहेत, कुठे 5 लोक मरत आहेत. हे खरं आहे की काही नुकसान निश्चित झालं, पण पोलीस बंदोबस्त अशा प्रकारचा होता की संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, म्हणजे कधी कधी मी माध्यमांना दोष देत नाही, पण 12 वाजता काही माध्यमांनी दाखवणं सुरू केलं की बंदचा फज्जा आणि अतिशय शांतपणे सगळं चाललेलं आहे आणि त्यानंतर व्हायलन्स सुरू झाला. म्हणजे तो काही मी माध्यमांना दोष देत नाही आहे, त्यानं लगेच आपण तो कंट्रोलमध्ये आणला. 5 वाजता बंद विड्रॉ झाला. आता आपण जर देशातल्या इतर राज्यामध्ये अशा प्रकारच्या ज्या घटना झाल्या त्याच्याशी तुलना केली तर मला असं वाटतं की या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था ही नीट आपण राखली. काल नगरमध्ये घटना घडली, 2 खून झाले, 3 आमदारांवरती गुन्हे दाखल झाले. मुंबईसारख्या शहरामध्ये लोकल ट्रेनमध्ये असतील किंवा बाहेर असतील महिलांवरती अत्याचाराचं प्रमाण वाढल्याच्या बातम्या सतत आपण वाचतो. महाराष्ट्राला मुख्यमंत्री आहे सक्षम, पण महाराष्ट्राला गृहमंत्री आहे का? महाराष्ट्राची सगळ्यात मोठी अडचणच ही होती की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे गृहमंत्री पद नव्हतं. R.R. पाटील माझे अतिशय चांगले मित्र होते, एक उत्तम गृहमंत्री, उत्तम माणूस. पण R.R. पाटलांनी मला स्वतः सांगितलं होतं आणि इथल्या अनेकांना सांगितलं असेल की गृहमंत्री पद हे मुख्यमंत्र्याकडे असलेलंच बरं. याचं कारण आपल्या राज्यघटनेने जी व्यवस्था उभी केली आहे त्या व्यवस्थेमध्ये गृह विभागाचे जवळजवळ सगळे निर्णय हे मुख्यमंत्र्यालाच घ्यावे लागतात. आणि त्या काळात तर असं होतं की आम्हाला उद्विग्नतेने R.R. पाटील अनेक वेळा सांगायचे, अहो IPS ऑफिसरची बदलीची फाईल मी पाठवली, 4 महिने मुख्यमंत्र्याकडे पडली आहे, ते निर्णयच करत नाही, मग कायदा सुव्यवस्था मी कशात प्रकारे त्या ठिकाणी त्याच्यावर नियंत्रण आणू. आणि पुन्हा राऊतसाहेब सांगतो, राज्याच्या असेंब्लीमध्ये, राज्याच्या लेजिस्लेचरमध्ये, दोन्ही सभागृहामध्ये गुन्ह्यांची संख्या त्या काळात काय होती आणि आता किती आहे, कुठल्या क्षेत्रात गुन्हे कमी झाले आहेत, याची सगळी आकडेवारी मी दिली. पण त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, महत्त्वाचं गुन्हे कमी झाले की जास्त झाले हे नसतं, महत्त्वाचं असतं किती गुन्हेगारांना शिक्षा होते, रेट ऑफ कन्व्हिक्शन. सध्या काय असतं आणि राऊतसाहेब एक मिनिट ऐकून घ्या, हा महत्त्वाचा विषय आहे. 2011 किंवा 12 साली आपल्याकडे 100 आरोपी पकडले तर त्यातले 91 आरोपी सुटायचे. आपला रेट ऑफ कन्व्हिक्शन 8% आला होता, जो गेल्या 3 वर्षामध्ये आपण 32% नेला. आणि सगळे गुन्हे म्हणजे IPC प्रमाणे आणि सगळ्या गुन्ह्यांचा जर आपण विचार केला तर तो 50%च्या घरामध्ये आपण नेला आहे. म्हणजे जिथे 8 गुन्हेगार केवळ त्यांना शिक्षा व्हायची आणि 91 सुटायचे, तिथे आता 100 पैकी 50 गुन्हेगारांना शिक्षा होते आहे. हे 3 वर्षातलं गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्याचं कर्तृत्व आहे. राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा असं म्हणतात. राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा आहे. वचन किती आपण मान्य करू माहीत नाही, पण गेल्या काही वर्षामध्ये अनेक गुन्हेगार असतात, ते ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, ते सातत्यानं आपलं कार्ड बदलत असतात. आणि भाजपा सत्तेवर आल्यापासून इतर सगळ्या पक्षातले सगळे लोक आहेत, त्यांनी धडाधड भाजपात प्रवेश करून स्वतःचं शुद्धीकरण करून घेतलं. आणि हे अनेकदा हे आपल्याला देवेंद्र फडणवीस ज्यांची प्रतिमा आम्ही सातत्यानं पाहतोय त्यांच्या तरुणपणापासून, तुम्हाला हे मनाला पटतं का की गुन्हेगाराने आपल्या पक्षात यावं, निवडणुका लढाव्यात, निवडणुका जिंकाव्यात? नाही, भाजपमध्ये फार गुन्हेगार आले असं मी मानत नाही, पण
हे खरंच आहे की आज भाजपसहित सगळ्याच पक्षांना आत्मपरीक्षण केलं पाहिजे. असा कुठला पक्ष आहे की ज्या पक्षामध्ये आज गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक नाही आहेत? मला असं वाटतं की हा निर्णय कधीतरी सगळ्या पक्षांना करावा लागेल. आणि हेही तेवढंच खरं आहे की अनेक वेळा म्हणजे माझ्याकडे अनेकदा लोक घेऊन येतात की हो याला आपल्या पक्षात घ्यायचं आहे. मी त्यांना सांगतो याचं तुमच्या पक्षावर प्रेम नाही आहे. आत्तापर्यंत तो त्या पक्षात होता कारण तिथे संरक्षण मिळत होतं. आता इथे येतोय त्याला इथे संरक्षण पाहिजे. त्यामुळे अशा लोकांना आपण घेऊ नये. आणि मी अगदी स्पष्ट सांगतो की हे ठीक आहे की अपवादात्मक दृष्टीने आमच्या इकडे असे लोक असतील, पण कधीतरी सगळ्या पक्षांनी हा निर्णय केला पाहिजे आणि या गुन्हेगारीकरणापासनं आपण सुटका केली पाहिजे. आणि त्याचवेळी मी जनतेला देखील थोडीशी अपील करणार आहे की जशी राजकीय पक्षापासनं जनतेची अपेक्षा आहे तशी जनतेने हा देखील विचार केला पाहिजे की अनेक वेळा हे जे गुन्हेगार आहेत ते निवडून काय येतात, यांना मतं देणारे कोण आहेत? यांना मतं देणारी जनताच आहे. त्यामुळे राजकीय पक्षांना जसं आत्मनिरीक्षण करावं लागेल तसं जनतेलाही आत्मनिग्रह करावा लागेल आणि अशा लोकांना राजकारणापासून दूर ठेवावं लागेल. महाराष्ट्राची जनता 2014 पासून एक बैलगाडी शोधते, आपल्याला माहीत असते. त्या बैलगाडीचा शोध काय अद्याप लागत नाही. आधीच्या राज्यकर्त्यांविरुद्ध बैलगाडीवर पुरावे असल्याचे आपण सांगत होता, पण अजून ती बैलगाडी कोर्टापर्यंत किंवा मंत्रालयापर्यंत का पोचली नाही? बैलगाडी कुठे हरवली? नाही, बैलगाडीपेक्षा जास्त पुरावे जमा झाले. आता ट्रकभर झाले आणि त्या ट्रकभर पुराव्यांमुळे 17 FIR दाखल झाल्या आहेत आतापर्यंत. 21 FIR दाखल झालेली आहे आणि त्याच्यापैकी 4 ठिकाणी तर आता चार्जशीट देखील दाखल झालेली आहे. आणि या 21 FIRनी एक गोष्ट निश्चितपणे सिद्ध केली आहे की जे काही घडलं होतं ते नियमानुसार घडलं नव्हतं. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होता, त्याच्यामध्ये अनागोंदी कारभार होता, त्याच्यामध्ये राज्याच्या तिजोरीतले पैसे हे काही लोकांच्याकडे चालले होते. आता तुमच्या मनातला जो प्रश्न आहे त्याच्याकरता थोडीशी वाट बघा. नाही, काही कोठड्या भुजबळांच्या बाजूला रिकाम्या आहेत असं मला वाटतं चंद्रकांत दादा पाटलांनी सांगितलं आहे. त्या कोठड्या किती काळ रिकाम्या राहणार आणि त्या कोणासाठी आहे? नाही, भरतील. काही भरणं सुरू झालं आहे, काळजी करू नका. 2019चं आपण चित्र काय सांगू शकाल? 2019 बघा, 2019मध्ये महाराष्ट्रातलं जे सरकार आहे हे सरकार असंच राहणार आहे. हे सरकार कुठेही जात नाही. 100% 2019 सालात देखील जनता या ठिकाणी आपल्यावरच विश्वास दाखवणार आहे. आणि देशामध्ये तर मी आपल्याला दाव्यानं सांगतो, माध्यमांना काही वाटू द्या, टीकाकारांना कुठली टीका करू द्या, सामान्य माणसाचा विश्वास आहे की नरेंद्र मोदी ही व्यक्ती प्रामाणिकपणे आपल्याकरता काम करते आहे. आणि त्यामुळे या देशातला सामान्य आणि गरीब माणूस हा मोदीजींच्या पाठीशी आहे. त्यामुळे मोदीजी, भाजप, NDA हा पुन्हा सत्तेवर येईल आणि आधीपेक्षा जास्त जागा घेऊन येईल. आपल्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा झाले का? 15 आपल्या लाख किंवा अमृता वहिनींच्या खात्यामध्ये 15 लाख जमा झाले का? देशाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा होण्याची सुरुवात झाली. प्रत्येक नागरिकाच्या देशाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा होण्याची सुरुवात झाली. मी आपल्याला दाव्यानं सांगतो की जेवढा विदेशातनं पैसा या देशामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये आला, आणि आपण तर दिल्लीत काम करता, आपल्याला जास्त माहिती आहे. खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा यातला अडसर काय होता? एकाही देशाशी आपला करार नव्हता. प्रत्येक देश हे सांगायचं की आमच्याकडे खाते आहेत पण आमचा तुमच्याशी डिस्क्लोजरचा ॲग्रीमेंट नाही आहे, त्यामुळे आमचे हे लोक प्रोटेक्टेड आहेत. आज 100पेक्षा जास्त टॅक्स हेवनशी आपला करार झाला आणि आता या 100पेक्षा जास्त टॅक्स हेवनमध्ये भारतीयांनी काळा पैसा ठेवला की थेट आपल्याला नोटिफिकेशन मिळतं. आणि आपण आकडेवारी बघा, 20 वर्षामध्ये जेवढा काळा पैसा आपण विदेशातनं परत आणला नव्हता त्यापेक्षा जास्त काळा पैसा गेल्या 2 वर्षामध्ये आपण परत आणला आहे. आपण महाराष्ट्राचं नेतृत्व करताय आणि जो राज्याचं नेतृत्व करतो त्याला केव्हा तरी दिल्लीत जाऊन नेतृत्व करावं असं वाटतं. आपली दिल्लीत जायची इच्छा आहे का? बघा, मी आपल्याला हे सांगितलं की शेवटी मी मुख्यमंत्री होईल असं कधी मला वाटलंच नव्हतं, पण या पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवला. आणि आपण मगाशी म्हणालात, आम्ही सगळे लोक हा प्रयत्न करत होतो की महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेब हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. आणि आमची सगळ्यांची हार्दिक इच्छा होती. दुर्दैवाने ते आमच्यामध्ये राहिले नाहीत. जबाबदारी मी अध्यक्ष असल्यामुळे माझ्यावर येऊन पडली आणि मी मुख्यमंत्री झालो. पण मी
पक्षाचा असा सैनिक आहे की ज्याला जी जबाबदारी मिळेल ती जबाबदारी मी पूर्ण करीन. मला उद्या सांगितलं दिल्लीला जा तर दिल्लीला जाईन, किंवा परवा सांगितलं की नागपूरला जा आणि घरी बस तर ते देखील मी करीन. कारण माझ्या क्षमतेपेक्षा मला पक्षाने दिलेलं आहे, त्यामुळे या पक्षाचा मी ऋणी आहे. जनतेची सेवा करण्याची एवढी संधी ही मला मिळाली, त्यातनं मी अतिशय समाधानी आहे. जे मिळेल ते करेन. आपण मगाशी म्हणालात की युती होईल, ती येणारा काय ठरवेल. पण आपल्याच पक्षातले एक नेते जे काँग्रेस पक्षातून आले, नारायण राणे, यांनी कालच मी एका मुलाखतीत ऐकलं की युती झाली तर मी भाजपा सोडेन. नाही, त्यांची मुलाखत मी ऐकली नाही. नाही, पण आज प्रसिद्ध झालं. पण आपल्याला एक गोष्ट सांगतो, तुम्ही नाही, तुम्ही हे- ज्या प्रकारे वादत गाजत त्याला घेतलं आणि त्यांनीच सांगितलं की युती झाली तर मी हे पक्ष नाही सोडेन. राऊत साहेब, हे आत्मचिंतन तुम्हीच केलं पाहिजे की आम्हाला त्यांना घ्यायची आवश्यकता का पडली. तुम्ही जर रोज आमच्याशी असं वागला नसता तर त्यांना घेतलं कशाला असतं. तुम्ही रोजच आमच्याशी असं वागता सवतीप्रमाणे, तुमच्याशी त्यामुळे आम्हाला त्यांना घ्यावं लागतं. नाही नाही, ही सुरुवात 2014 साली झाली. त्याच्यामुळेच उद्धव ठाकरे साहेबांनी हा निर्णय घेतला की आता तुमचं तुम्ही बघा, आमचं आम्ही बघतो, तुम्ही तुमच्या मर्जीचे मालक, आम्ही आमच्या मर्जीचे मालक. शेवटी महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला वाढायचं आहे, दिल्लीचं तख्त प्रत्येकाला काबीज करायचं आहे. मी देवेंद्रजी आपले आभार मानतो की आपण फार मनमोकळेपणाने उत्तर दिलं, आणि लोकमत परिवाराचे आभार मानतो मी की त्यांनी एक उत्तम असा इथे कार्यक्रम ठेवला आणि लोकांच्या अनेक प्रश्नांना त्यांना उत्तरं देता आली. अर्थात काही त्यांनी राखून ठेवलेलं आहे, ते आपण नंतर पाहू. धन्यवाद. धन्यवाद.